प्रतापसिंह राणे काँग्रेस आमदारकीचो राजीनामो दिवन हरियाणाचो राज्यपाल जाता म्हूण शेनवारच्यान सोशल मिडियाचेर व्हायरल जाल्ले एका मॅसेजीन राजकीय वर्तुळांत खवदळ पडिल्लो। हे गजालीचेर प्रुडंटान राण्याक गाठलो। प्रुडंटा कडेन एक्सक्लुझिव्ह उलयतना राण्यान ती मॅसेज फटीची म्हूण सांगलें। गोंयच्या राज्यपाल पदाची ऑफर आयली जाल्यार घेतलो काय म्हूण विचारल्यार राणो म्हणटा, गोंयचो मनीस गोंयचो राज्यपाल जायना। नाही, ही खोडसाळ बातमी आहे। मी काय कुठं राज्यपाल वगैरे म्हणून मला व्हायचं नाही। मला भरपूर काम आहे इथे। माझा व्यवसाय म्हणजे मी शेतकरी आहे म्हणून सदाच सांगतो, शेती करण्यात मला आवड आहे। आणि माझी जिथे जमीन आहे तिथे घरचं स्वतःची वडिलोपरी जमीन आहे आणि मी पूर्वीपासून शेतीमध्ये रमलेलो असतो। आमचे लोकही आहेत, त्याचा मी आमदार आहे। माझा मतदारसंघ जवळजवळ 50 वर्ष व्हायला आली आणि सोडून कुठं जाणार। आणि गव्हर्नर पद वगैरे म्हणजे तुम्ही बघा, आपलं गव्हर्नरला नुसतं सह्या करायच्या असतात तिकडं, किंवा राज्यपाल म्हणून नुसतं बसायचं असतं आणि तिथं कापायची। तसं काम मला करण्यापेक्षा माझं सगळं इथं व्यवसाय आहे, तो सोडून कुठं जाणार? मी जाणार नाही। आणि गोव्यामध्ये स्थायिक झालो, आमदार झालो, मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो आणि ही माझी कर्मभूमी। गोवा सोडून जाणार नाही। आणि समजा गोव्याच्या राज्यपाल व्हायची जर तुम्हाला आली ऑफर तर? नाही, गोव्याचा राज्यपाल गोव्याच्या माणसाला करत नसतं। मजगती सुदीन आणि विजय परत मंत्रिमंडळात येतात म्हणून खबरो पातळ्यात। ताचेर स्वता मुख्यमंत्र्यान स्पश्टीकरण दिलें, तशें खंय कांयच ना। कितें जालें तुमकां सांगला? कोणी सांगला तुमकां? तेंच्यांनी गोवा फॉरवर्डान आनी हेंच्यांनी सांगला? पळय, आत्ताच्या घडीक तरी हांव मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचो। म्हाका तरी ह्या गजालीच्या विशयी कसलीच आयडिया ना, कसलीच कल्पना ना। त्या खातीर हांव हेजेर खरें म्हणजे हांव कमेंट करपाचें एवॉयड करता। आशिल्लो तुमी आतां मुद्दामून विचारला, म्हाका खबर ना आनी म्हाका दिसना, हें सत्य आसा अशें म्हाका दिसना। ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट।